मंडळी पुन्हा एकदा स्वागत आहे मी करणार चॅनलवर. आज मस्त एक प्लॅन झालेलो, तयारी वगैरे केलं आहे. तर आता दादर स्टेशनला जायचा, तर मित्र वगैरे भेटणार. चला जाऊया फिराक. तर दिघा स्टेशनवर येलं आहे आणि सोबत मितेशा. तर आता आम्ही जातलो, तर ट्रेन पण इलेली आहे. चला जाऊया दादरला इलेलो. सालाबादप्रमाणे मी लेट झालेलो आहे. मितेशा आणि सोबत चाललो. आवाज येतो की माहीत नाही नीट. स्टेशनवर दादर स्टेशनला पोहोचलो आणि फायनली आम्ही गेलो प्लाझाच्या गेटच्या एकदम समोर. चैत्या मॅडम आणि तेजस ड्रायव्हर. काय बोलतोय? ड्रायव्हर काका कसे आहेत? आधी ड्रायव्हर काका कसे आहेत? आधीच लेट इला. ड्रायव्हर काका चिडलेले आहेत आमचे. जरा कपडा 7चं टायमिंग देऊन 700 तूच बोललेलास ना 8:30 वाजता म्हणून. 8:30 वाजता येईल ना. मग काय बोलला? एक मिनिट, काय बोललास तू? मग ह्याने विचार आहे का काय बोललेलो तो? 8:30 वाजता मी 8:30 वाजवलाय. कोण अबे तू पागल आहे? तू एका 8:30 टाइम आहे. नाही बोललाय? माका तुम्ही आधी सांगलाच नाही. रात्री सांगला असता तर 7:30 वाजता येईल. 7:30 वाजता नाही, बंद आहे 7:30. एका मेसेज केलाय ना तेव्हा ते का समजलं. नाही तर मला माहिती पण. कॉल झाला ह्या विषयाला नको. हा मग सकाळी त्याला मेसेज केलाय म्हणून तुम्ही कॉल केलाय. मग सकाळी तुमचं बोलणं झालं, मग तुम्ही येऊ शकत होता. नाही काय शपथ. आता आपल्या अरे मी जेवणाची कधी- लक्ष देणार आपण. रात्री तुम्ही केला असं ना, कपडे घेऊन मी बॅगेतच भरून घेऊन गेलो. अरे आमची टीम पण पुढे तुझी गेली. बॅग पण नव्हती भरलेली. आहे ना मग तू एवढे दिवस काही झोपा नव्हतं रे. बॅग कसे भरू. प्लाझा सिनेमा ना. चला प्लाझा इथे ना जाणार सरळ लेफ्टला. बोला सांग. सॉरी बोलायचा बाय. बघ गाडी दादाला पण सॉरी माझ्या हातात आहे, जाईपर्यंत माझं सॉरी insurance पाहिजे बोललं आहे. पाहिजे आपल्याला. अक्षा विचार येऊ, येऊ. कर. पण विषय सांग ना. पण मी सॉरी कशासाठी? सॉरी तरी बोल. मी बोलल्यावर त्याला सॉरी बोललोय दादा. तू बोलू पण हवं. तू इला किती वाजता? 8:30 8:30 काय 9 वाजले. सॉरी नो. पाहुणे ना. मग लाज वाटत वर तुमका म्हणताना. बघ तर आम्ही 7:30 वाजता पोहोचलो. ती अक्षय कधीच सोडलं ना. मुंबईत दिलं होतं लास्ट सोडलं. काही जरा बारो हाय हा, जरा. पारो केला तू सॉरी बोल पहिला. मी नाही बोलत आहे. तू जा खड्ड्यात जा. अक्षा मी एका अटल सेतू उतरून घालतलंय. मी उतरत वरना फेकूया ना आपण खाली. वरना फेकूया एका खाली. बघा बाबा काय अक्षय बघा तुमच्या हातात आहे. गाडी पुढे जाणार नाही नंतर अटल सेतू नंतर. ठीक आहे. काय केलं काय? अटल सेतूला काय- जाऊया ना त्याच्या. काय केलं? का माका पण नाही. कट कर. बघला ऐकायचं लागतं तुमका माका. लाज वाटत चैत्या नेहमी लेट असता. तोंड फोडीन चालेल. सगळ्यात आधी मी इलाय. हा. लाईव्ह लोकेशन टाक. अजून मी मी- दादर ब्रिज क्रॉस मी 5 वाजता घरी येऊन बसलो असतोय पण नाही बसलोय. काय मग करू. यायचा होता. मग कुर्ल्यावर निघाले की जस्ट 5 वाजता. कुर्ला काय घरी होतोस तू? काम होता. डॉक्टरकडे गेलोय. मग कुर्ल्यावरून परत तू ठरवा इल्या. तर सारिकाईला आणि हे समोसे आणले तर समोसे खाऊया. अटल सेतूवर पोचलो आम्ही. पहिल्यांदाच एंटर केलो अटल सेतूवर. बघूया कसा हा आता ब्रिज. पूर्ण दोन्ही बाजून बघितला तर असा बंद केलेला. लाईटचा प्रॉब्लेम नाही. सनिये मॅडम, नर्स मॅडम, ड्रायव्हर काका. गाडी उतरून घालतलंय. आणि आम्ही चाललोय. हे बघा कसं चाललंय आपलं. सगळ्यांना भूक लागली होती म्हणून येऊन बसलो. आता जेवूया फटाफट आणि परत पुढे जाऊचा खूप आहे. चला जेवूया. जेवून झालेला हा. चाललो गावच्या दिशेक. सिगरेट घेऊन काय जातो. चांगले लाईट ओरिजिनल होते. हायस्कूल मध्ये जेवढी मजा केली तेवढी मी कॉलेजमध्ये कधीच नाही केली.
आता थोड्याच वेळात राजापुरात पोचायची. थैसून अजून 2 ते 3 तास लागतील. गुड मॉर्निंग. भाई ड्रायव्हिंग करतात आपली. आणि इकडे आमच्या चैतू दिदी आराम करत करायला बसले. आणि आम्ही असे इकडे सारिका झोपलेला आणि रितेश उठलेला आहे. झोप झाली पूर्ण. झोप झालेली आहे. आता काय झोपेचा नाव नाही. आता आम्ही 3 जण जागे हो. झोपली अलांटा आता उठाच नाही. नाव घेणार नाही वाटतं गावात. तोपर्यंत आपण टाइमपास गाणी ऐकत जाऊया. यांचं पण घेऊ ना. थोडेसे रील साठी पण आता व्हिडिओ काढून ठेवते. कधी बेटात दाखव तेव्हा करूची. आमच्या ड्रायव्हर काकांची तुमका स्टोरी सांगूची होती, पण त्याच्या तोंडावर ऐकशाल तरच बरा होईल. तर थोडासा थोडक्यात सांगतोय. तर गावात काहीतरी कामासाठी गेलेलो, तर कामात पडलो, मस्त झेजारलो. तर एक दिवस फक्त रेस्ट होती, तर काय जास्त झाला नव्हता, पण दुखता त्याच्या पाटा. तर त्यांनी ऑफिसला अजून 4 दिवसाचा रेस्ट सांगल्यानी म्हणून सांगल्या ना. आणि आता आमच्यासोबत गावात चाललो. त्याच्या तोंडा नाक्षाल तर बरा होईल. तर दाखवीन दुःखानंतर कधी भेटलो तर घेऊया व्हिडिओ ते का. चला. आता वाडा ब्रिजवर पोचलो. आता थोड्याच वेळात पोचायची गावात. अजून अर्धो तास तरी लागत घराक जाऊ. चला. सगळे जागे आहेत, पण ह्या काय उठाचं नाव घेणार नाही. या पुढच्या सीटवर बसला आणि झोपे काढता पूर्ण. लागेल. आता पोचलो ते दाभोळच्या पोकरबाव मंदिराकडे. खूप दिवसांनी येलय. येऊचा माका पर्सनली पाया पडा. बघूया आता कधी वेळ भेटता तो. फायनली पोचलो आम्ही. हो अर्ध्या वाटे ड्रायव्हर काका फक्त अर्धा तास झोपून इलेले आहेत. आणि हा बघा क्लीनर साहेब काय नाही उपयोगाचे आमचे. घोरतात मोठ्या मोठ्या आणि वृत्ती नागिन डान्स. हा मग आमकाच माहिती. चला बाय बाय. आणि सुट्टीसाठी स्ट्रगल करून इलेला माणूस मी. मग का टाकू टाकू काय कशासाठी टाकूया त्यानंतर कसा टाकणार काय डिटेल मध्ये. त्यानंतर उद्या बसलो की सांगताय तिथं. हात पाय फ्रॅक्चर असताना पण आमची गाडी चालवलेली. खुले फ्रॅक्चर होते. चला बोट्यावर पडलंय मी. बोट्यावर. चल बाय बाय. बाय बाय. यस बाय बाय. फायनली घराकडे पोचलोय. मस्त फ्रेश वगैरे झालंय. आता बाहेर फिराक निघाले. चला रुणगाड जाऊया. आजच्या व्हिडिओत एवढाच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत. व्हिडिओ आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करू विसरा नको. धन्यवाद.